नांदोशीत नवरुग्णालय उभारण्याचा मंगेशकर कुटुंबियांनी निर्णय घेतलाय। रुग्णालयाला लता आशा नाव देण्याचा निर्णय घेण्यात आलाय। नांदोशीत 16 एप्रिल रोजी श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलंय। हृदयनाथ मंगेशकर यांनी माहिती दिली आहे। की दिदीचा मास्टर धीरनाथ यांच्या नावाने मी हे रुग्णालय बांधलेलंच आहे। वडिलांच्या स्मरणार्थ बांधलेलं रुग्णालय हे लता मंगेशकरांनी बांधलं, डॉक्टर केळकरांच्या मदतीने। आणि डॉक्टर केळकरांना आम्ही सर्व मिळून दिदीच्या स्मरणार्थ हॉस्पिटल बांधणार होतो। तर काल असं आम्ही ठरवलं की दिदीबरोबर आशातीचं पण हॉस्पिटल बांधावं तिच्या स्मरणार्थ, आणि ह्या हॉस्पिटलचं नाव द्यावं लता आशा मंगेशकर रुग्णालय। आणि मला खात्री आहे की एशियातलं हे मोठं हॉस्पिटल किंवा रुग्णालय होईल।